चला तर या मित्रांनो, आज एक नवीन रेसिपी घेऊन आलो आहे तुमच्यासाठी, गावरान gherde। हे गावाकडची पद्धत आहे। या कशी बनवायची, काय बनवायचं यासाठी मी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ घेऊन आलेलो आहे। या तर बघूया गव्हाचे gherde। पहिल्यांदा आपण हे जरा पाणी टाकून जरा असं पातळ करून घ्यायला चालू करूया। पाणी एकदम वतू नका, असं बारीक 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 जरा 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 सोडत सोडा। आता एकदम हे होऊन बसेल चिक्कुल कर बारीक वड्याला कसं आपण करून घेतो पीठ, तसं पीठ करून घ्यायचं आहे। पूर्ण असं पातळ पण एकदम पाण्यासारखं झालं पाहिजे। जरा मीठ टाकूया यामध्ये। असं मोठं भरून घ्यायचं आपण आणि यामध्ये असं सोडायचं, असं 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 कड्यानं सोडा, असं म्हणजे कसं सगळीकडे हे होते। जिथे जिथं राहिलंय तिथे थोडंसं सोडा, काय होईल त्यामुळे आपलं तुटणार नाही काढताना। जरा हलकं तेलात हात मारायचं, हलका। बटर नो है बटर हा लागला असं पलटून घ्यायचं आहे आपण। मस्त असा कलर आला पाहिजे असा। चवीलाही खारट असल्यामुळं मित्रांनो एक नंबर लागते खायला। तोंडाला चव नसेल तर नक्की रेसिपी ट्राय करून बघा तुम्ही, तुमच्या तोंडाला चव येणार। आणि ही रेसिपी कोकणामध्ये खूप लोक डेली करून खातात, कारण त्यांना ही उत्कृष्ट असं इझी वेमध्ये होणारी रेसिपी आहे। कमी वेळात, अगदी कमी वेळात घरात कोण नसेल तर करायला विसरू नका gherde रेसिपी, आणि एक नंबर लागणार मित्रांनो तुम्हाला। एक नंबर आलेलं असं gherde आपलं, तुम्ही बघू शकता। रेसिपी उत्कृष्ट असं तेलामध्ये भाजून गावरान चुलीवरती केलेलं आहे। तुम्ही नक्की करून बघा रेसिपी आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका मित्रांनो।